दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून अतिशी मार्लेना यांची आम आदमी पार्टीनं एकमुखानं निवड केली आहे। दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून अतिशी मार्लेना यांची आम आदमी पार्टीनं एकमुखानं निवड केली आहे। अरविंद केजरीवाल यांच्या राजीनाम्यानंतर दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा रंगली होती। या पदासाठी आता अतिशी यांचं नाव निश्चित झालं आहे। अतिशी यांच्या नावाची घोषणा होताच आप कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला। दुसऱ्या बाजूला अरविंद केजरीवाल हे 17 सप्टेंबरला उपराज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करतील। पुढील 2 ते 3 दिवसात अतिशी या दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील। अतिशी या आम आदमी पार्टीमधील वरच्या फळीतील नेत्यांपैकी एक आहे। तसंच त्या अरविंद केजरीवाल यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात। माजी उपमुख्यमंत्री व शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया तुरुंगात गेल्यानंतर केजरीवाल यांनी शिक्षण मंत्रालयासह सिसोदिया यांच्याकडील खाती व इतर महत्त्वाची खाती अतिशी यांच्याकडे सोपवली होती। अतिशी या कालकाजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।